नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एज्युकेशनल क्विझ मेनिया या चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे। आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता पाचवी विषय मराठी पाठ सातवा अरण्यलिपी या पाठातील संपूर्ण स्वाध्याय तसेच इतर प्रश्न उत्तरे अभ्यासणार आहोत। प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा। एक, अरण्यलिपी म्हणजे काय? उत्तर, जंगलात सगळीकडे विखुरलेल्या जंगली प्राण्यांच्या खाणाखुणांना अरण्यलिपी म्हणतात। दोन, वाघांची गणती कशावरून केली जाते? उत्तर, वाघांच्या पावलांच्या ठशांवरून वाघांची गणती केली जाते। तीन, जंगलात कोणते प्राणी धोक्याची सूचना देतात? उत्तर, जंगलात हरिण, सांबर, काळवीट हे प्राणी धोक्याची सूचना देतात। प्रश्न दुसरा, पुढील प्रश्नांची 3 ते 4 वाक्यात उत्तरे लिहा। एक, वाघाचे क्षेत्र कशावरून ओळखता येते? उत्तर, आपल्या पावलांचा आवाज होऊ नये म्हणून वाघ पालापाचोळ्यांतून चालत नाही, तो पाऊल वाटेवरून किंवा नदी नाल्याच्या पात्रातून वाळूवरून चालतो। अशा पाऊलवाटा किंवा नदी नाल्यातली ओली वाळू तपासावी, त्या मातीत वाघाचे पाऊल ठसे आढळतात, त्यावरून वाघाचे क्षेत्र ओळखता येते। दोन, वाघ वाघिणीच्या ठशांमध्ये काय फरक असतो? उत्तर, वाघ वाघिणीचे पुढचे पाय चौकोनी असतात, पण त्यांच्या मागच्या पंजात फरक असतो। वाघाचे मागचे पाय पंजे चौकोनी असतात, तर वाघिणीचे मागचे पंजे आयताकृती असतात। तीन, शिकार झालेला प्राणी कोणता होता हे कशावरून ओळखता येते? उत्तर, काही प्राण्यांच्या विष्ठेत शिकार केलेल्या प्राण्यांचे न पसलेले भाग जसे केस, नखे व हाडे आढळतात। या न पसलेल्या भागांचे निरीक्षण केले की शिकार झालेला प्राणी कोणता होता हे ओळखता येते। प्रश्न तिसरा, तुमच्या शब्दात लिहा, तुमच्या घरी शेजारी कोणकोणते प्राणी आहेत, ते कसे चालतात, ते काय खातात, तसेच वेगवेगळ्या प्रसंगी त्यांनी केलेल्या कृतींचे व आवाजांचे निरीक्षण करा, तुमचे अनुभव लिहा। तर या ठिकाणी तुमच्या घरी अथवा शेजारी जर कोणते प्राणी पाळत असतील तर ते प्राण्यांची नावे तुम्हाला लिहायची आहेत, ते कसे चालतात, ते काय खातात, वेगवेगळ्या प्रसंगी त्यांची कोणती कृती असते, त्यांचा आवाज कोणता आहे, या सर्वांचा अनुभव तुम्हाला तुमच्या शब्दात लिहायचा आहे। खेळूया शब्दांशी। मूळ शब्द ठसा या शब्दाचे सामान्य रूप होताना स चा श होतो। उदाहरणार्थ, ठशावरून, ठशात, ठशांचा इत्यादी। याचप्रमाणे पैसा, म्हैस या शब्दांची सामान्य रूपे लिहा। पैसा या शब्दाचे सामान्य रूपे आहेत पैशाने, पैशाचा, पैशात, पैशांवरून। दोन, म्हैस या शब्दाचे सामान्य रूपे आहेत म्हशीने, म्हशीला, म्हशीचा, म्हशीनवरून, म्हशीत। या पाठात पालापाचोळा, झाडे झुडपे, नदी नाले हे जोड शब्द आले आहेत। यासारखे तुम्हाला माहीत असलेले जोड शब्द लिहा। उत्तर, कामधंदा, केर कचरा, पाटपाणी, झाडलोट इत्यादी। मजा या शब्दाला शीर हा शब्द लागून मजेशीर हा शब्द तयार झाला आहे। यासारखी आणखी शब्द शोधून लिहा। उत्तर, हवेशीर, गमतीशीर, आटोपशीर। वाचा, सुभाष शाळेत आला, समोरच त्याला त्याचा मित्र समीर दिसला। सुभाषला खूप आनंद झाला। तो म्हणाला, मित्रा काय रे, कसा आहेस, बरं वाटतंय ना तुला, तू नव्हतास तर मला करमत नव्हतं, सुभाष बोलत होता। बोलताना तो अगदी रडवेला झाला होता। समीरने त्याच्या खांद्यावर हात ठेवला व त्याने सांगायला सुरुवात केली। वरील परिच्छेदात अधोरेखित केलेली सर्व नामे कुणासाठी वापरली आहेत ते त्या शब्दांसमोर लिहा। उदाहरणार्थ, त्याला हे सर्वनाम सुभाषसाठी वापरण्यात आले आहे। अ, त्याचा हे सुभाषसाठी वापरण्यात आले आहे। आ, तो
सुभाष, ई तुला, उत्तर आहे समीर, ई तू, उत्तर आहे समीर, मला, उत्तर आहे सुभाष, तो, उत्तर आहे सुभाष, त्याच्या, उत्तर आहे सुभाष, त्याने, उत्तर आहे सुभाष। याप्रमाणे वरील सर्वनामे कोणासाठी वापरले आहेत हे तुम्हाला लिहायचे आहे। पुढे काही वाक्य दिली आहेत त्यातील नामे ओळखून त्यासाठी योग्य ती सर्वनामे वापरा। एक, हसीना खूप हुशार आहे, टिंबटिंब रोज शाळेत जाते, उत्तर आहे ती। दोन, पक्षी उडत उडत लांब गेले, टिंबटिंब दिसेनासे झाले, उत्तर आहे ते। तीन, बाई मुलांना खाऊ वाटत होत्या, टिंबटिंब मुलांशी गप्पा मारत होत्या, उत्तर आहे त्या। चार, भाऊ घरात गेला, टिंबटिंब काही सुचेना, उत्तर आहे त्याला। पुढील वाक्यातील सर्वनामे अधोरेखित करा। एक, ते बाजारात गेले, या वाक्यातील सर्वनाम आहे ते। दोन, तुला त्यांनी हाका मारल्या, या वाक्यातील सर्वनाम आहे तुला त्यांनी। तीन, आम्ही जेवत होतो, या वाक्यातील सर्वनाम आहे आम्ही। चार, त्याचा आवाज गोड आहे, या वाक्यातील सर्वनाम आहे त्याचा। पाच, मी स्वतः झाडून घेतले, या वाक्यातील सर्वनाम आहे मी स्वतः। सहा, आपण प्रकल्प पूर्ण करूया, या वाक्यातील सर्वनाम आहे आपण। आता आपण पाठातील इतर प्रश्न अभ्यासूया। रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा। पाणवठ्यावरील ओल्या मातीत अनेक पक्ष्यांच्या टिंबटिंब आढळतात, उत्तर आहे पाऊल खुणा। दोन, टिंबटिंब असलेल्या प्राण्यांचे ठसेही पाणवठ्यावर मातीत पाहायला मिळतात, उत्तर आहे खोरे। तीन, वाघाच्या पायाचा अंगठा पंजाच्या टिंबटिंब बाजूस असतो, उत्तर आहे वरच्या। चार, वाघिणीच्या पायाचा तळवा टिंबटिंब असतो, उत्तर आहे आयताकृती। एका वाक्यात उत्तरे लिहा। एक, अरण्यलिपी शिकण्याचे तुमच्या मते कोणते फायदे आहेत, उत्तर अरण्यलिपीमुळे अरण्यवाचन करता येते, जंगलातील प्राणीजीवन समजते, पावलांच्या खाणाखुणांतून वन्य प्राणी ओळखता येतात, आगळा वेगळा आनंद मिळतो, मन प्रफुल्लित होते, अरण्याची सफर सार्थकी लागते। दोन, पाणवठ्यावरील ओल्या मातीत काय आढळते, उत्तर पाणवठ्यावरील ओल्या मातीत अनेक पशुपक्ष्यांच्या पाऊल खुणा आढळतात। तीन, कोणत्या प्राण्याचा ठसा सुबक दिसतो, उत्तर जंगली कुत्र्याचा ठसा सुबक दिसतो। समानार्थी शब्द लिहा। अरण्य, उत्तर आहे जंगल। दोन, नदी, समानार्थी शब्द आहे सरिता। तीन, सुबक, समानार्थी शब्द आहे सुंदर। चार, खाणाखुणा, समानार्थी शब्द आहे ठसे। पाच, क्षेत्र, समानार्थी शब्द आहे विभाग। विरुद्धार्थी शब्द लिहा। एक, ओले, विरुद्धार्थी शब्द आहे कोरडे। दोन, फरक, विरुद्धार्थी शब्द आहे साम्य। तीन, लांबी, विरुद्धार्थी शब्द आहे रुंदी। चार, सुंदर, विरुद्धार्थी शब्द आहे कुरूप। पाच, आनंद, विरुद्धार्थी शब्द आहे दुःख। सहा, स्पष्ट, विरुद्धार्थी शब्द आहे अस्पष्ट। सात, मागचा, विरुद्धार्थी शब्द आहे पुढचा। आठ, कमी, विरुद्धार्थी शब्द आहे जास्त। नऊ, ताजे, विरुद्धार्थी शब्द आहे शिळे। दहा, डावा, विरुद्धार्थी शब्द आहे उजवा। अकरा, ए, विरुद्धार्थी शब्द आहे जा। लिंग बदला। एक, वाघीण, उत्तर आहे वाघ। दोन, नर, उत्तर आहे मादी। तीन, कुत्रा, उत्तर आहे कुत्री।
4 ससा, उत्तर आहे सशी। 5 काळवीट, उत्तर आहे हरिणी। तर अशा प्रकारे आज आपण इयत्ता 5वी मराठी विषयातील 7व्या पाठाचे प्रश्न उत्तरे अभ्यासलेली आहे। तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा। तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करा आणि हो तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांनाही या व्हिडिओचा लाभ घेता येईल। थँक्यू।